नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. गोंय राज्याचे मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत यांनी कारवारच्या दुर्गादेवी आणि संतोषी माता देवीचे घेतले दर्शन. कारवार. गोंय राज्याचो मुख्यमंत्री श्री प्रमोद सावंत यांनी कारवार सदाशिवगडच्या प्रसिद्ध श्री दुर्गादेवी देवस्थानाक आणि नंदनगंधाच्या श्री संतोषी माते देवस्थानाक भेट देऊन नवरात्री निमित्तान विशेष पूजा केली. प्रसार माध्यमाकडे उलयतना त्यांनी सांगले की कारवारच्या देवस्थानाक भेट दिवचे खातीर कारवार अंकोला क्षेत्राची शासकी श्रीमती रुपाली नायक हेमी देवस्थानच्या भक्त मंडळीन आवाहन केले. त्या निमित्तान देवीले दर्शन घेवचे भाग मेळ्ळे. गोवा राज्यात प्रवेशासाठी आशिल्ल्या निर्बंधनात आशिल्ले काही अटी परीक्षण करून काढणं सध्याच क्रम घेतले अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. प्रवासोद्यम सध्याच नेटान सुरू जातलो. केंद्र सरकारान देशी विमान संचाराक अनुमती दिला. ऑक्टोबर 15 तारखेच्यान आंतरराष्ट्रीय विमान सुरू जातली. सध्या गोंय राज्यात कोविडाची पहिली लसिका 100% प्रगती जाला. दुसरी लसिका पूर्ण करूक प्रयत्न करतले असे त्यांनी म्हटले. या वेळार शासकी रुपाली नायक, बीजेपी प्रमुख श्री गणपती उळवेकर आणि पक्षाचे पदाधिकारी हजर आशिल्ले. कारवारचे रॉक गार्डन बेगी दुरुस्ती करा, प्रवाशाली मागणी. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात बुडकट्टू समुदायाच्या जीवनशैलीचे, कला संस्कृतीचे समस्त समाजाक परिचय करून दिवचे या उद्देशान कारवारच्या टागोर समुद्र किनारा लागीं तयार केल्ले रॉक गार्डन नावाचे एक प्रशस्ती स्थळ. हिंगा दर दिवसाक हजारांशी लोक हे संस्कृतीचे दर्शन दिवचे रॉक गार्डन पळोवंक भेट दिताले. जाल्यार कोविड महामारीच्या काळात प्रवाशाक बंदी घायिल्ल्यान हे रॉक गार्डन सध्या दुरुस्ती ना जावन प्रवाशाक असमाधान जाला. कारवारच्या राष्ट्रीय महामार्ग 66 लागूनच आशिल्ले हे रॉक गार्डन 2018 सालात निर्माण जाल्ले. हितूंत जिल्ह्याच्या बुडकट्टू समुदायाचे सिद्धी, गवळी, मुकरी, कुणबी, हसल, गोंड अशा अनेक समुदायाचे आचार विचार, जीवनशैली, कला संस्कृती, दोळ्याक दिपन उडोवची कला शिल्पकलेन दाखवून दिला. इतलेच न्ही तर गार्डन संपूर्ण पात्रांनच निर्माण केल्ल्यान प्रवासी आकर्षित जातात. याच कारणान वाराच्या सुटे दिवसात जनसागर भरता. 40 रुपये शुल्क देऊन भितर गेल्यार सगळे हे रमणीय असे दृश्य पळोवंक मेळटा. आता हे प्रवासी स्थळ संपूर्ण बाद जाला. कलाकृतीचो रंग गेला. काही कलाकृतीचे भाग मोडलात. झोपडेचे रुखाचे खांदे मोड पण चारी बाजून तण येऊन भरला. गार्डनाच्या चारी बाजून घाईली वय मोड भितर गोरव येऊन चरतात. भितर रंगबिरंगी उजवाडान प्रवाशाक आकर्षक करच्या गार्डनाचे लाईट बिल भरणं जावन विद्युत खात्यान काही दिवसा पयलीं संपर्क तोडला. हेजेन सगळो काळोख. प्रशासनान जात तितले बेगी हे रॉक गार्डन सुरू करून तेजी देखभाल व्यवस्थित करची अशी प्रवाशाली आणि स्थानिकाली मागणी आसा. या विशयाचेर प्रतिक्रिया दितना कारवारच्या जिल्हाधिकारीन सांगले की कोरोना पायान काम निदान गतीन चलता. रॉक गार्डन पयलींच्या वरी प्रवाशाचेर आकर्षण केंद्र करतले अशें तुम्ही विश्वास दिला. पळया प्रशासन हेजेचेर कितें क्रम घेता म्हण. कारवार सदाशिवगडच्या श्रीमती उषा राणे हेमका सुब्रमण्यम भारती प्रशस्ती. कारवार.
कारवार सदाशिवगडच्या कोकणी संस्कृती मंडळाची अध्यक्षा, समाजसेविका, कोकणी लेखिका, कवयित्री श्रीमती उषा उल्हास राणे हेमका प्रतिष्ठित महाकवी सुब्रमण्यम भारतीय मेमोरियल प्रशस्ती मेळ्ळा. तमिळचे सुप्रसिद्ध कवी सुब्रमण्यम भारती हेमगेल्या स्मरणार्थ दिवची प्रशस्ती उषा राणे हेमगेल्या कोकणी साहित्याच्या केलेसेवेक ही प्रशस्ती मेळ्ळा. उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू हेमी नवी दिल्लीच्या बालयोगी ऑडिटोरियमात ही प्रशस्ती प्रदान केली. ही प्रशस्ती भारत सरकार संस्कृती खाते, दक्षिण वलय सांस्कृतिक केंद्र, इंदिरा गांधी राष्ट्रीय कला केंद्र तसेच दिल्लीचे तमिळ संघम हेमच्या जोड पावलान दिल्ली आसा. ही प्रशस्ती मेळिल बद्दल उषा राणे हेमका कोकणी संस्कृती मंडळ सदाशिवगड संस्थेचे सदस्य, कोकणी अभिमानी आणि कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनला वतीन तेमकां शुभेच्छा व्यक्त केल्यात. धबधब्याचेर अकस्मात उदक वाडिल्ल्यान 10 प्रवासी अपायातल्यान वाचले. येल्लापूर तालुक्याच्या प्रसिद्ध सातोडी धबधब्या सकल हुबळीच्यान येयले 10 प्रवासी उदकात मौज मजा करतना अकस्मात पावसाच्या उदक वाडिल्ल्यान दनपारा अकस्मात त्या उदकात फसले. काही प्रवासी व्हडले फातरार चढ चारी बाजून धावले. सगळीकडे उदक भरिल्ल्यान प्रवासी उदकात फसले. हळूहळू एक फातरा वयल्यान दुसरी फातरा वचून अखेर वयर येयले. बाकीच्या प्रवाशांक ही खबर अरण्य समितीक कळयली तेन्ना ग्राम अरण्य समिती अध्यक्ष आणि सदस्य स्थळार हजर जावन तेमी या प्रवाशाक सहाय केले आणि अखेर सुटकेचो श्वास सोडलो. कोरोना वॅक्सिना लागून मोठी खबर. आता भुरग्याक बी दितली कोवॅक्सिन. सरकारान भुरग्यासाठी कोवॅक्सिनाक दिली मंजुरी. 2 ते 18 वर्साच्या भुरग्याक दितली कोवॅक्सिन. DCGAन दिली मंजुरी. गोकर्ण समुद्र किनाऱ्यार परत मेळ्ळो कासव मृतावस्थेत. गोकर्णच्या समुद्र किनाऱ्यार आणि एक कासव मृतावस्थेत मेळ्ळो. याच परिसरात शनिवाराक एक समुद्री कासवाचे अवशेष मेळिल्ले. 2 दिवसां भितर ही दुसरी घटना असून कासवाच्या मृत्यूचे नेमके कारण स्पष्ट जालें ना. समुद्र किनारो स्वच्छ करचे असताना मृत कासव सापडिल्ल्यान पर्यावरण प्रेमी गोंधळात पडिल्ले आसात. त्या जाग्यार आशिल्ल्या लायफ गार्ड रवी नाईक हेमी मृत कासवाक पळोवन वन विभागाच्या अधिकाऱ्याक माहिती दिली. नंतर अधिकाऱ्यांनी येवन पळवणी केली. गेल्या अनेक महिन्याच्यान समुद्र किनाऱ्यार कासवाच्या मृत्यूचे प्रमाण वाढत आशिल्ल्यान पर्यावरण प्रेमी गोंधळात पडलात. ताका लागून कासव मृतावस्थेत मेळचे नेमके कारण कितें हाचो शोध काडची जबाबदारी तज्ञांक दिल्ली आसा. कारवार हिंगा युवकाली आत्महत्या. कारवार तालुक्यात बेकरीत काम करच्या युवकान भाड्यान रावती आशिल्ल्या घरात गळपास लावन सोमारा रात्री आत्महत्या केली. कारवार तालुक्यात काजूबागात एक बेकरीत तो काम करतालो. तो मूळ विजयपूर हांचो असून सुदीप हे तेमगेलें नाव. हे प्रकरण पोलीस स्थानकात नोंद जाला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.